एकदा मनापासून स्वागत आहे मंडळी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच शॉर्ट्स तसेच महाराष्ट्र राज्यबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहेत. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी. तर मंडळी मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुक्यातली. तर कोकणातल्या माणसांना तुम्ही सपोर्ट कराल ही खात्री आहे माझी. तर लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. आज जरा लेट झाला लाईव्ह घ्यायला, बरोबर 1 वाजता आपलं लाईव्ह सुरू होतं, पण आज थोडासा लेट झाला, त्यामुळे माफी असावी. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. जल्दी जल्दी कमेंट कर लो भाई. ला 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 ला. प्रिया K34, हाय प्रिया, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. थँक्यू सो मच. माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही पाहू शकता. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा, लाईक डन. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच प्रिया. थँक्यू सो मच. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. माझ्या स्वप्नातलो यो माझा कोकण का. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गजानन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लाईक डन ताई नंबर 2. थँक्यू दादा. गजानन दादा कसे आहात, काय करताय? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा लवकरात लवकर. सर्वांना हे वर्ष खूप सुख शांती समृद्धीमध्ये जाऊ ईश्वरच्यांनी प्रार्थना मंडळी. तर मंडळी मला एक माझा एक्सपिरियन्स सांगायचा, म्हणजे मला एक गोष्ट सांगायची, एक्सपिरियन्स नाही आहे तो, गोष्ट सांगायची आहे. तर म्हणजे ती गोष्ट एका ताईंबद्दल आहे, एक ज्या यूट्यूब चालवतात, तर त्यांच्याबद्दल आहे. तर आपल्याला त्यांना खूप सपोर्ट करायचा आहे, कारण त्यांच्यासोबत एक गोष्ट घडली आहे अशी की ती सांगण्यापूर्वी सर्वांनी प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा, म्हणजे मला सगळ्यांना सांगता येईल ती गोष्ट. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप कर. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. मला एक गोष्ट सर्वांना सांगायची आहे एका ताईंबद्दल. गुरुनाथ दादा नमस्कार. गुरुनाथ कुंभार नमस्कार ताई. गुरुनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तुम्ही कसे आहात दादा? गजानन दादा म्हणतात ताई तू कशी आहेस? गजानन दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. जेवण झालं का तुमचं? जेवलात का? गुरुनाथ दादा तुम्ही जेवलात का? गुरुनाथ दादा तुमच्याकडे मुली आहेत का आमच्या कुंभार समाजाच्या? असतील तर मला प्लीज सांगा. माझ्या पण दिराचं लग्न करायचं आहे, आम्हाला एक छानशी कन्या पाहिजे. मंडळी डबल टॅप करा. मला एक गोष्ट सांगायची आहे सर्वांना, आणि पटकन लवकरात लवकर जॉईन व्हा. गजानन दादा म्हणते ताई मी ठीक आहे, आणि आज सोमवार आहे, उपवास आहे. ओके, आज उपवास आहे का? मग उपवासाला दादा काही खात नाही का गजानन दादा?
प्लीज सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. एक गोष्ट मला सांगायची आहे जी मला काल समजली. लवकरात लवकर जॉईन झालात तर मी लवकरात लवकर तुम्हाला ती गोष्ट सांगेन मंडळी. लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. सर्वजण आले की थोडेफार फ्रूट खाल्ले. ओके, फ्रूट खूप छान असतात आपल्या हेल्थसाठी मंडळी. लवकरात लवकर फ्रूट खावा आणि हेल्दी व्हा आणि आपल्या चॅनलला पण जॉईन व्हा. तर मंडळी मी एक सांगते तो इन्सिडन्स. काल मी एका ताई म्हणजे मी त्यांना सबस्क्राईब केले, ते माझे लाईव्हला आलेले. ताई खूप म्हणजे लास्टपासून म्हणजे मी जेव्हा स्टार्ट केले लाईव्ह तेव्हापासून त्या येतात. तर मी त्यांच्या लाईव्हला जाते, त्यांना सपोर्ट करते, कमेंट करते वगैरे. ते जाऊ दे, तो विषय वेगळाच आहे. तर मी काल म्हटलं की हल्ली त्या मला ताई दिसल्या नाही, लाईव्ह का येत नाही हल्ली, 4-5 दिवस झाले. तर सांग ना प्लीज, लवकर सांग. हो दादा, नक्की सांगते. तर तर पण इथं ऐकायलाच माणसं नाही आहेत ना. मला सांगायचं होतं की म्हणजे जास्त माणसं आली तर सांगायला त्याची हेल्प झाली असती. त्यामुळे प्लीज सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा. एक गोष्ट सांगायची आहे, प्लीज कमेंट करा लवकरात लवकर. तर असं झालं की त्यांचं यूट्यूब चॅनल आहे, कविता ताई आहेत, कविता खांडू म्हणून. तर त्या खूप मेहनती आहेत आणि खूप म्हणजे सगळं म्हणजे घरातलं करून, मुलांचं करून, त्यांचं एक दुकान आहे छोटंसं छानसं, ते सांभाळतात. तसेच आपलं गुरुनाथ म्हणतात, आम्ही शोधतो मुली, आपल्या समाजात मुली कमी आहेत. हो दादा, मुली कोणाला पाहिजे नको आहेत ना. ह्या गोष्टीबद्दलही दादा मी थोड्या वेळाने बोलते आपल्यासोबत. तुम्ही प्लीज चॅनलला जॉईन राहा. तर त्या कविता ताईंबद्दल आपण बोलतोय. तर कविता ताई जर लाईव्ह माझं जॉईन अटेंड केलं असतं तर बरं झालं असतं, पण त्यांना नोटिफिकेशन गेली काय माहिती नाही. तर त्यांचा मी काल रात्री एक ब्लॉग आलेला की माझी लाईव्ह बंद झाली म्हणून. असं म्हणून मी तो ब्लॉग त्यांचा पाहिला. लाईव्ह नव्हता, ब्लॉग होता, ब्लॉग बनवलेला त्यांनी. तर तो मी पाहिला. तर त्या म्हणत होत्या की एक असा इन्सिडेंट झाला की त्यांनी लाईव्ह चालू केलेलं आणि मोबाईल असाच ठेवला आणि काही कामानिमित्त त्या बाहेर गेल्या थोड्या वेळासाठी आणि संक्रांत होती त्या दिवशी असं सांगत होत्या. आणि त्यानंतर त्यांनी पाहिलं नाही आणि आले थोड्या वेळाने. तर मुलगा त्या लाईव्हच्या समोर बसलेला, असा आपला फेस दाखवत बसलेला त्यांचा छोटा मुलगा. आणि त्यानंतर त्यांची लाईव्ह बंद झाली. आता मला वाटतं 1 महिन्यासाठी बंद होते की 3 महिन्यासाठी बंद होते, मला सहसा आठवत नाही आहे किती. मला वाटतं 3 महिने या महिनाभर स्ट्राईक येतो त्याच्यासाठी. तर त्यांची लाईव्ह बंद झाली. आणि अजून एक त्यांनी एक इन्सिडन्ट सांगितलं की म्हणजे त्यांच्या लाईव्हवर ना एक माणूस येतो सारखा, गायकवाड आहे त्याचं नाव, पूर्ण नाव मला माहिती नाही, पण त्यांचं एक येतो आणि त्यांच्या लाईव्हवर आलेल्या सगळ्या कमेंट डिलीट करतो. म्हणजे त्यांना वाचायलाच भेटत नाहीत, त्या डिलीट होतात. आलं कारण त्या ताईने त्यांना ब्लू दिलेला असेल कदाचित, नाही तर तो करू शकत नाही. तर मॉडरेट बनवलं आहे त्यांनी, त्या ताईंनी. आणि आता तो त्या गोष्टीचा खूप गैरफायदा घेतो आणि त्यांच्या लाईव्हवर आलेल्या सगळ्या म्हणजे ज्या कमेंट असतात त्या डिलीट करून टाकतो, रिमूव्ह करून टाकतो. त्यामुळे हाईड करतो सर्वांना. त्यामुळे परत त्यांच्या नोटिफिकेशन येतच नाही. त्यामुळे म्हणजे त्या ताई एवढ्या म्हणजे मेहनती आहेत, गरीब आहेत आणि आपण स्वतः कष्ट करतायत, कोणाचं लुबाडून खात नाही आहेत किंवा काय. तरीही त्यांना म्हणजे अशी माणसं असतात अशा वृत्तीची की दुसऱ्यांना त्रास देण्यात जो आनंद मिळतो, अशी पण माणसं आहेत या जगात. आणि त्या ताई त्यांना रिक्वेस्ट करत होते त्या ब्लॉगमध्ये की प्लीज दादा, प्लीज असं करू नका. मी कष्टातून उभी झाली आहे, कष्टातून मी वरती येते, तुम्ही प्लीज असं करू नका. आणि आता त्यांचं तर लाईव्हच बंद पडलं आहे. त्यामुळे आणि एखाद्याला जर ब्ल्यू दिला तर तो त्याला लाईव्हला आल्यानंतरच आपण काढू शकतो, किंवा जर एखाद्याचं माहीत असेल, एखादी कमेंट वगैरे केली असेल तर आपण तो काढू शकतो. पण त्यांना खूप बिचाऱ्यांना सहन करावं लागतं आहे. मग त्या आता काय करत आहे, त्यांचं लाईव्ह बंदच पडलं आहे. त्यामुळे त्यांना आता
ब्लॉगिंग करावं लागतंय, कारण त्या ब्लॉग नाही करत होत्या, शॉर्ट टाकत होत्या आणि लाईव्ह घेत होत्या. त्यामुळे त्यांचे वॉच टाईम किंवा सबस्क्रायबर गेन होत होते, वाढत होते. तर आता त्यांचे वाढत नाही आहे. तर मी सर्वांना सांगू इच्छिते की कविताताईंनी माझ्या एका व्हिडिओला कमेंट केली आहे, कविता म्हणून आहेत त्या. तर प्लीज सर्वांनी जाऊन त्यांचे ब्लॉग बघा, त्यांना प्लीज सपोर्ट करा. कारण आपण श्रीमंत माणसाबरोबर तर नेहमीच असतो, पण गरीब माणसाबरोबर, गरीब माणसाची किंवा कष्ट मेहनती माणसाची साथ देणं आपल्याला आपण देत नाही, पण अशाच माणसांची आपण खरी साथ द्यायला पाहिजे. तर प्लीज तुम्ही सर्वांनी माझ्या शॉर्टला बघा, त्यांच्या कमेंट आहेत तर प्लीज त्यांच्या ब्लॉग पहा आणि त्यांना वॉच टाईम मिळवण्याला मदत करा मंडळी. तर मला खरंच त्यांचं वाईट वाटलं. मी त्यांना बोललेली की माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, पण त्यांनी अजून नाही वाटतं केलं. पूजाताई म्हणतात लाईक डन. थँक्यू पूजाताई. पूजा दीदी थँक्यू सो मच. हाय दीदी बोल रही है. हाय पूजा दीदी कैसे हो. अंगद दादा बोलतायत हाय हाय, का स्वागत आहे. कुठून बोलताय तुम्ही, कुठून बोलताय अंगद. स्नेहलताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला, प्लीज डबल टॅप करा. भूल गए, पूजा दीदी बोल रही है भूल गए क्या आप दी मुझे दीदी. नहीं पूजा दीदी, कल मैंने लाइव ली ही नहीं, उससे पहले एक दिन आप आए ही नहीं सैटरडे को. सागर कोरे. हाय सागर दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय सागर दादा तुम्ही. लाईक डन म्हणताय स्नेहलताई, थँक्यू सो मच. पूजा दीदी सर्वांनी प्लीज डबल टॅप करो, प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा. आणि भूल गई मैं इस दुनिया को. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे कोकणातलं, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ असतात, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, तर नक्की पाहू शकता. आणि छान छान शॉर्ट्स देखील आहेत, त्याही पाहू शकता तुम्ही. पूजा दीदी बोले दीदी 2 दिन से नहीं आई हूँ, बट मिस कर रही थी, मैं बिजी थी इसलिए. हाँ पूजा दीदी मैं भी मिस कर रही थी. मैंने बोला, मैं सोची कि पूजा दीदी क्यों नहीं आ रही है, क्या हुआ होगा. मैं भी मिस कर रही थी आपको. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. सच में, यस सच में मैं आपको बहुत मिस कर रही थी. थैंक यू, वेलकम पूजा दीदी. खाना खाया पूजा दीदी आपने. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. ला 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 ला. हाँ दी खा लिया, वाह जल्दी खा लिया आपने. हमारा भी बाकी है. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला. हाँ पूजा दीदी बोलिए हमारे यहाँ जल्दी ही होता है, आप आएंगे तो आपकी भी 1 बजे मिल जाएगा. आपको भी 1 बजे मिल जाएगा खाना. ओके आ जाएंगे फिर हम आपके इधर खाना खाने के लिए. कुणाल शिंदे नमस्कार. कुणाल दादा स्वागत आहे तुमचं. कुणाल दादा कसे आहात. हॅलो,
स्वागत आहे तुमचं. प्लीज डबल टॅप करा चॅनलला सर्वांनी. कुणाल दादा जेवलात का? कुणाल दादा म्हणताय जेवण करतोय. वाव, जेवण करताय का? आज काय स्पेशल आहे कुणाल दादा, नक्की सांगा. म्हणजे डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. आणि प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. ला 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 ला. पूजा दीदी बोले ग्लोविंग स्किन लग रही है, क्या यूज कर रहे हो, नजर ना लगे. कुछ नहीं दीदी, कुछ नहीं यूज करती हूँ, कुछ नहीं, ये लगाती हूँ. एक मिनट दिखाती हूँ. मैं बोलती हूँ नहीं तो वो फिर लगेगा मैं ऐड कर रही हूँ. मैं लगाती हूँ एलोवेरा का जेल लगाती हूँ, मॉइस्चराइजर जेल वही लगाती हूँ, बाकी कुछ नहीं, कुछ नहीं. पूजा दीदी डबल टॅप करो. कुणाल दादा प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. 16 मिनटं झाली पूजा दीदी. ओके ओके, थैंक यू. मैं ज़्यादा चेहरा का ज़्यादा कुछ नहीं लगाती और ज़्यादा कुछ करती नहीं हूँ चेहरे के लिए, सिर्फ बस चेहरे को ज़्यादा मतलब कुछ लगाने से ही चेहरा खराब हो जाता है. पूजा दीदी दीदी मैंने तो कर दिया. थँक यू पूजा दीदी, थँक यू सो मच. मंडळी प्लीज डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. तर मगाशी गुरुनाथ दादा म्हणत होते की मुलींचीच कमी आहे आपल्या समाजात. तर बरोबर आहे दादा, होणारच ना कमी. प्रत्येकाला मुलगाच पाहिजे असतो. त्यामुळे पूजा दीदी बोली आपको बोलना भी नहीं पड़ेगा. हाँ, मैं आपके लिए ऐसे बोली मजाक में की कर दो भाई, सबको बोल रही थी ना. रमेश पाटील म्हणतायत नमस्कार रमेश दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. स्वागत आहे रमेश भाई, खूप खूप स्वागत आहे. अशांसारखेच लोक आहेत जे आपल्या समाजातली कीड आहेत, रमेश दादांसारखे. हेलो हाय मंडळी, कैसे हो मंडळी. सुप्रिया दीदी कैसी हो, खाना खा लिया क्या? खाना खा लिया सुप्रिया दीदी? ना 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 कि हाँ हाँ हाँ. देखो सुप्रिया दीदी, ये रमेश जैसे जो लोग होते ना, बाय गॉड, इनको तो ना कुछ अक्ल तो है नहीं, लेकिन आ जाते किसी के लाइव पे. नहीं बहन, तो बहन क्या कर रही हो, कुछ खाना बना दो हम हमारे लिए भी, हम भी खाएंगे आपके साथ. स्वाती देशमुख म्हणते हाय दी. हाय स्वाती, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. मंडळी चॅनल को डबल टॅप करा. तुम्ही डबल टॅपच नाही करत मंडळी.
ही मंडळी अशी कशी हो बाबा. कोकणातल्या मराठी माणसांना डबल टॅप करत जावा की. सुप्रिया दीदी बोल रही है म्यूट है. स्वाती ताई नमस्कार, स्वागत आहे. थैंक यू स्वाति दाई, थैंक यू सो मच. सुप्रिया दीदी बोली म्यूट है तू. हाँ मैंने म्यूट किया था. इश्क इश्क इश्काचा मळ्यात प्रेमाचा चे गुलाब. इश्काच्या मळ्यात प्रेमाचे गुलाब. दादा स्वागत आहे. आवाज गुल मीटर फुल आवाज गुल. स्वागत आहे. इश्काच्या मळ्यात प्रेमाचा गुलाब. वा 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 वा. स्वागत आहे दादा. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. भूमी रेडकर. हॅलो भूमी, कुठून आहेस तू? आवाज म्यूट आहे. हो ताई म्यूट केलेला. कुठून आहात तुम्ही भूमी? सुप्रिया पूजा दीदी बोल रही है म्यूट हो दीदी. हाँ नो वॉइस मैंने म्यूट किया था. इश्काच्या मळ्यात प्रेमाचे गुलाब. दादांकडे गुलाबच गुलाब. केलं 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 केलं. सुप्रिया दीदी हेलो, कैसे हो आप? मौसम कैसा है? कल से मौसम बहुत अच्छा है. अच्छा लग रहा है. धूप निकल रही है. बहुत अच्छा लग रहा है. सुनीता ताई हाय नमस्कार. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. लाईक डन म्हणतायत. थँक्यू सुनीता ताई. जेवलात का? पूजा ताई म्हणते दी मुझे थोड़ा थोड़ा आपका समझ में आ रहा है. देखो पूजा दीदी भी ले लैंग्वेज हमारी समझ गई है. सुप्रिया दीदी भी समझ रही है. थैंक यू. ऐसे ही जुड़े रहो हमारे साथ हमारी मराठी लैंग्वेज आप सीख सकते हो. सुधीर दादा म्हणतायत चष्मा छोटा बनव. खूप मोठा आहे ताई. हो का? मला तर बरोबर वाटतो. ते मी फ्रंट मध्ये आहे ना म्हणून तुम्हाला वाटतं एकदम जवळ आहे म्हणून. नाहीतर माझं छोटंसं आहे दिसायला, पण ते असं दिसते. एन्जॉय मंडळी. पप्पू जी आपको ऐड करती मतलब? पप्पू भाई स्वागत है आपका. सुप्रिया दीदी बोलते वाह. एंजॉय मंडळी एंजॉय. सुप्रिया दीदी मैं तो प्रो हूँ मराठी में. ये सुप्रिया दीदी तो प्रो है. सुप्रिया दीदी अब ये बोलने सीखी. काय मंडली. मंडली जेवला का तुम्ही मंडली? कोकणचा माणसा सादी भोली. कोकणचा माणसा साधा भोली ऐसे बोलती है सुप्रिया दीदी. प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी चॅनल. आणि मगाशी मी एक सांगितला इन्सिडेंट तो मी आता पुन्हा सांगते की एक कविता खांडू म्हणून एक ताई आहे. त्यांना प्लीज सपोर्ट करा. त्यांचं लाईव्ह बंद झालंय. त्यांचा लाईव्ह चालू असताना मुलाने समोर येऊन फेस दाखवल्यामुळे थोड्या वेळ म्हणजे 4-5 मिनिट दाखवला असेल. त्यामुळे त्यांना त्यांचं लाईव्ह बंद झालं आहे. आणि त्यांच्या लाईव्हवर अजून एक असा एक प्रकार झाला की एक माणूस आहे. त्यांनी वाटतं त्याला लाईव्ह ब्ल्यू दिलेला काय माहिती नाही, पण तो माणूस आला लाईव्हला येतो. त्यांच्या कमेंट वगैरे काही करत नाही, पण तो काय करतो की कोणी कमेंट केलं की त्यांच्या हाईड करून टाकतो. कोणी कमेंट केलं की हाईड करून टाकतो. तर असं करतो. तर त्यामुळे प्लीज माझ्या शॉर्ट्सला त्यांच्या कविता ताई म्हणून आहेत, त्यांच्या कमेंट असणार. माझी ताई खूप छान दिसते अशी एक कमेंट आहे. तिथं जाऊन प्लीज त्यांना सपोर्ट करा. कारण त्यांचं लाईव्ह बंद झालंय. खूप म्हणजे गरिबीतून ते वर येण्याचा प्रयत्न करतात. तर आपण त्यांना नक्की साथ द्यायला पाहिजे मंडळी. तर प्लीज त्यांना सपोर्ट करा सर्वांनी. जाऊन त्यांचे ब्लॉग पहा. त्यामुळे त्यांचा वॉच टाईम वाढेल आणि शॉर्ट्सला व्ह्यूला लाईक द्या, व्ह्यू द्या. त्यामुळे आपल्याला एक चांगलं समाधान मिळेल की आपण चांगल्या माणसाची मदत करतोय. सारी मंडळी. सारी मंडळी. अंकित दादा म्हणतात हेलो अंकित भाई कहाँ से हो आप? मैसेज गायब है आपका. सुप्रिया दीदी रेड हार्ट मत भेजो. कितनी बार कहा था डांटूंगी अभी. पूजा दीदी बोले मैं प्रो तो नहीं हूँ. कोई बात नहीं आप भी प्रो हो जाओगी. विक्रम दादा म्हणतायत हाय दीदी. हाय विक्रम दादा नमस्कार, स्वागत आहे. कुठून बोलताय विक्रम दादा?
पूजा दीदी बोल रही है भविष्य में, हाँ भविष्य में आप बहुत प्रो हो जाओगे। आप गुजरात और महाराष्ट्रियन लैंग्वेज, गुजरात तो आ रही है आपको, लेकिन महाराष्ट्रियन लैंग्वेज भी आ जाएगी। आप महाराष्ट्र में एंटर करोगे तो बोलेंगे ये देखो मैं महाराष्ट्र की लैंग्वेज बोल रही हूँ मराठी। म्हणजे विक्रम दादा म्हणतात पुण्यावरून, विक्रम दादा स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुमचं। मी कोकणातली आहे, प्रॉपर कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यातली, आणि माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत। मी सध्या जम्मू काश्मीरला आहे मिस्टरांसोबत, तर इकडचेही टुरिस्ट प्लेस आहेत इकडचे, तर नक्की जॉईन व्हा। शिवचरण दादा म्हणतायत हाय हाय शिवचरण दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं। कुठून आहात तुम्ही शिवचरण दादा, कुठून आहात तुम्ही? आणि प्लीज ज्यांनी ज्यांनी नवीन असाल त्यांनी प्लीज डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला। मी सध्या जम्मूला आहे, मिस्टर आर्मीमध्ये आहेत, त्यामुळे आम्ही इकडे आहोत आणि जम्मूला भयंकर थंडी आहे। काय सांगू शकत नाही, एवढी थंडी इकडे आहे। अविनाश दादा म्हणतात हॅलो आम्ही कोल्हापूरकर MS09। ओके अविनाश दादा नमस्ते, स्वागत आहे तुमचं। आणि मी आहे सिंधुदुर्गकर MS07। आपण जवळच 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 जवळ राहतो ना, तर अविनाश दादा खूप खूप स्वागत आहे तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, थँक्यू सो मच। काय म्हणताय मग, बरे आहात ना? अविनाश दादा म्हणताय जय जवान जय किसान, येस जय जवान जय किसान, देश के लिए देश के असली हीरो, येस देश के असली हीरो है जवान आणि किसान, दोघांमुळेच तर आपण इथं छान झोपतोय, रात्रीची झोप छान घेतोय मंडळी। नाहीतर आपण ह्या हिरोंना आपले हिरो समजतो ना, जे बॉलिवूडमध्ये नाचतात, हे करतात, ॲक्शन करून दाखवतात, ते आपले खरे हिरो नाही आहेत। खरे हिरो आपले आहेत आर्मी जवान, आणि त्यांच्याबद्दल तुम्ही अभिमान बाळगलात ना, तर ते तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीसाठी म्हणजे कोणा शत्रू पुढे झुकू देणार नाही कोणत्याच गोष्टीसाठी। आपले तेच जवान आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही प्लीज नेहमी जेव्हा तुम्ही दिवा लावता तेव्हा प्रार्थना करा त्यांच्यासाठी, की आपले सीमेवरचे जवान म्हणजे सीमेवरचे जवान आहेत त्यांना खूप ध्येय मिळू दे, ताकद मिळू दे। कारण बघा एवढी थंडी आहे, सियाचन लेह इथं मध्ये एवढी थंडी आहे की मायनसमध्ये थंडी जाते, आणि त्या थंडीत ते उभे असतात। विचार करा की कसे उभे असतील, आपल्याला तर ही गावाकडची साधी थंडी जमत नाहीये, तर ते कसे राहत असतील। ड्युटी 24-24 तासाची ड्युटी असते, कधी कधी म्हणजे असे गेटवर 24 तासाची ड्युटी असते, 3 तासाची ड्युटी असते, कसे कसे करत असतील मला सांगा। तर प्लीज कधीही, आता मी काय काय रील्स बघते यार, म्हणजे फौजींना फक्त रील्समध्येच आहे काय म्हणतात ते, त्यांचा अभिमान वाटतो रील्स, फक्त रील्समध्ये बघायला, पण रिअल लाईफमध्ये तुम्ही कधी फौजीचा अभिमान केला आहात का? नक्की मला कळवा, तुम्ही जपता का त्यांना, नक्की सांगा। अविनाश दादा म्हणते आमचे दाजी आहेत आर्मीमध्ये, बघा अविनाश दादांचे पण आर्मीमध्ये त्यांचे दाजी आहेत, त्यांनाच कळू शकते की एक आर्मीवाला जेव्हा घरी येतो तेव्हा त्याची किंमत काय असते। जम्मूमध्ये, ओके जम्मूमध्येच आहेत का तुझे पण दाजी, वा वा वा। गुड्डू कुमार म्हणते राधे राधे, क्या खबर है? कुछ नहीं भाई, अच्छे से चल रहा है, आप बताओ आप कहाँ से है? पूजा दीदी बोली मैं मराठी बोलूंगी तो घर वाले मुझे माँ के महाराष्ट्र में भेज देंगे। कोई बात नहीं है, आ जाना हमारे महाराष्ट्र में दीदी, महाराष्ट्र सबका स्वागत करता है अच्छे से। अविनाश दादा म्हणते माझे 2 दाजी आहेत आर्मीमध्ये, वा वा वा। मंडळी बघा प्रत्येक घरातनं जेव्हा आपला एक सदस्य म्हणजे आपला मुलगा, आपला भाऊ किंवा आपल्या बहिणीचा नवरा किंवा आपला म्हणजे असे जेव्हा असतात ना, तेव्हा त्या कुटुंबाला विचारा की जेव्हा कधीही युद्ध लागतं किंवा काही तिकडची परिस्थिती चिंताजनक असते, तेव्हा त्यांच्या मनावर किती भयानक परिणाम होत असतो।
म्हणजे काही काही माणसांना म्हणजे घरातल्यांना रात्र रात्र झोप नसते. कारण कधी फोन येईल, काय खबर येईल, म्हणजे फोन वाजू नये हीच देवाकडे म्हणजे हे करत असतात माणसं. की आपला फोन नको वाजू दे. कारण त्या एक फोन आणि पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त असतं. अशी परिस्थिती असते आर्मी जवानांची. म्हणजे तो माणूस जाणारा जातो, आपल्या देशासाठी जातो, पण त्याच्या पाठी जे कुटुंब असतं, त्यांना खूप काही झेलावं लागतं. कारण कुणीही 4 दिवसासाठी फक्त त्यांना तुम्ही जेवलात का? बरे आहात का? हे पाहिजे का? ते पाहिजे का? नंतर त्यांना कुणीही त्यांना विचारत नाही मंडळी. ही खरी परिस्थिती आहे. रोहित खेडेकर म्हणतायत, "नमस्कार रोहित दादा, स्वागत आहे तुमचं. हाय, कुठून बोलताय नक्की सांगा. कोल्हापूरमध्ये कडक ऊन आहे." ओह माय गॉड! कोल्हापूरमध्ये कडक ऊन आहे का? बापरे! इथं तर आज काल आणि आज पडलंय ऊन, नाहीतर खूप थंडी होती भयंकर. म्हणजे जेव्हा आभाळ भरून येतं ना, तेव्हा कसं काळोख होतो, तसा इकडे काळोख होता आणि हवा, हवा, हवा. नको वाटलेलं. इन्स्टा दादा इन्स्टा दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हो, इथं लय ऊन. हां दादा, खरंच खूप इकडे तर ऊन पडलंय ना, खरंच मला खूप बरं वाटतंय आणि कोल्हापूरला ऊन पडतंय. जयाताई, जेवण झालं का ताई म्हणताय? जयाताई नमस्कार, स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? अविनाश दादा म्हणजे भारताचे सर्व जवान सुखरूप असो एवढीच स्वामीचरणी प्रार्थना आहे. हो दादा, म्हणूनच मी म्हणते, की जेव्हा तुम्ही तुमची आई किंवा तुमची बहीण, बायको किंवा तुम्ही जेव्हा पूजा करता किंवा त्यांना तुम्ही सांगा, की दिवसातनं एकदा तरी दिवा लावताना संध्याकाळचा किंवा सकाळचा जेव्हा तुम्ही दिवा लावत जाल, तेव्हा फक्त एक छोटीशी प्रार्थना करा. कारण प्रार्थनेमध्ये एवढं हे आहे ना, ताकद आहे की म्हणजे दगडही फुटू शकतो, एवढा प्रार्थनेमध्ये ताकद आहे. आणि जेव्हा आपण प्रार्थना करतो, तेव्हा देव आपल्याला नक्कीच साथ देतो. कारण आपले कर्म जसे असतील, तशी आपल्याला देव साथ देतो. तर नक्की हे मात्र मी प्रत्येक लाईव्ह कधी-कधी जेव्हा घेते ना, तेव्हा हे आवर्जून सांगते, की प्लीज सर्वांनी देवाकडे प्रार्थना करा, की आपल्या सीमेवरचे जे जवान आहेत, त्यांना खूप आयुष्य भेटू दे, ताकद भेटू दे. एवढ्या बर्फात ते आता एवढ्या थंडीमध्ये, सियाचनमध्ये, लेहमध्ये तिथं उभे आहेत. तर त्यांना तेवढी ताकद पाहिजे ना, आणि ती ताकद आपण आपल्या प्रार्थनेमधून त्यांना देऊ. सतर्कता त्यांच्यात असते. त्यामुळे त्यांना डोळ्यात तेल घालून म्हणजे त्यांना झोप सहसा मिळत नाही जास्त करून. तर त्यांना तेवढी ताकद पाहिजे. तर प्लीज तुम्ही एवढं तर नक्कीच करू शकता. सयाजी शिंदा शे शेंदगे म्हणतायत, "हाय, नमस्कार शिवाजी दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दादा?" कोल्हापुरी दादा म्हणतायत, "ओके. जेवलात का दादा तुम्ही कोल्हापुरी दादा? स्वागत आहे खूप-खूप." हेही दादा कोल्हापुरातले आहेत. खूप म्हणजे ताईंना वगैरे असे खूप मदत करतात. प्रत्येक ताईंना म्हणजे ज्यांना गरज असेल त्यांना नक्की मदत करतात ते. खरंच खूप छान व्यक्तिमत्व आहे यांचं. मला खरंच खूप आवडलं. म्हणजे काही-काही जे यूट्यूबर आहेत, जे लाखावर पोहोचले आहेत किंवा त्यांची चॅनल मॉनिटाईज झालेत, अशी माणसं काहीच जर तुम्ही विचारायला गेलात तरी तुम्हाला काही अशी सॅटिस्फाय उत्तरं देणार नाही. हो, नाही एवढंच उत्तरं देतात. पण हे दादा आहेत जे सर्वांना खूप सपोर्ट करतात. त्यांच्या प्रत्येकांच्या अडचणीमध्ये जास्त करून ताईंना सपोर्ट करतात, बहिणींना सपोर्ट करतात. खरंच दादा तुम्ही खरंच करताय आणि माझ्यासाठी खरंच तुम्ही खूप छान आहात. अविनाश दादा म्हणतात, "माझे 2 दाजी आहेत आर्मीमध्ये. शाहूवाडी तालुका आहे आमचा." वाह! खूप चांगल्या भूमीतून आहात तुम्ही दादा. अविनाश दादा. धन्यवाद. पुन्हा भेटू. हो अविनाश दादा, जॉइन राहा माझ्या चॅनलला, जॉइन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मेन म्हणजे माझ्या चॅनलमध्ये पण खूप छान-छान व्हिडिओ आहेत आपल्या कोकणाबद्दल. तर कल्चरलचे आहेत, नक्की भेट द्या. अमित दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कसे आहात तुम्ही? कोल्हापुरी दादा म्हणतात, "कागल तालुका आमचा." ओके, कागल तालुका का? छान. येऊ आम्ही कोल्हापुरात तुम्हाला भेटायला. अविनाश दादा म्हणतात, "जगात भारी आम्ही कोल्हापुरी MH09 ओन्ली." येस, सर्वच सगळे छान आहेत. प्रत्येक जिल्हे आहेत ते खरंच खूप छान आहेत आपल्या महाराष्ट्रातले.
कोल्हापुरी दादा, अविनाश दादा जॉईन व्हा. अविनाश दादा तुम्ही जॉईन झाला आहात की जॉईन व्हायचे आहात की अजून झालं नाही नक्की सांगा मला. सुप्रिया ताई म्हणतायत हाय सुप्रिया दीदी, स्वागत आहे स्वागत है आपका. सर्वांनी प्लीज चॅनल है ये उत्तराखंड की है, ये मेरी नागालँड की. सुंदर आहे. हो हो दादा, कोल्हापूर पण खूप सुंदर आहे, तुम्ही म्हणाल तसं. गुड्डू दादा म्हणतायत राधे राधे. सुप्रिया दीदी म्हणते सुप्स पहाड़ी करके इनका चॅनल है. निलेश दादा म्हणताय नमस्ते कोकणकर, नमस्ते. तर सॉरी हां, कोल्हापुरी दादा तुम्ही आहात का? माझं लाईव्ह बघताय का? मला तुमच्याशी एक बोलायचं होतं. म्हणजे निलेश दादा तुम्ही कसे आहात? काय करताय? मला गेलात का तुम्ही? कोकणकर, जय कोकणकर. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आणि कुठून बोलताय हे सांगत जा आणि चॅनलला जॉईन व्हा. मी मस्त आहे. आणि ताई तू कशी आहेस? मी पण मस्त आहे दादा. जम्मूला थंडी भरपूर वाढलेली 4-5 दिवस आणि आज काल आणि आज मस्त खूप छान ऊन पडलंय, त्यामुळे खरंच खूप बरं वाटतंय. कारण इतके दिवस थंडीमध्ये म्हणजे दारं लावून अशी बसलेलो, कारण हवा एवढी जोरदार आणि सांगू शकत नाही. आतून आज आताही थंडी लागते, पण ठीक आहे, एवढं तरी वातावरण असेल ना तरी खूप छान छान आहे. सौरभ फौजी, हॅलो सौरभ फौजी, नमस्कार, स्वागत आहे दादा. कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय नक्की सांगा. ताई कशी कशी आहे तुम्ही? कुठून बोलता? सौरभ दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस, कल्चरल व्हिडिओज आहेत. आणि मी सध्या जम्मूला राहते मिस्टरांसोबत, तर इकडचेही टुरिस्ट प्लेस आहेत माझ्या चॅनलला. तर एकदा जॉईन व्हा आणि पहा माझे व्हिडिओज. आवडल्यास कमेंट करून सांगा मला. अविनाश दादा म्हणतायत सौरभ दादा आणि तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. अविनाश दादा ते मी एसटी महामंडळमध्ये भरती झालो आहे चालक म्हणून, कोल्हापूर विभागमध्ये, पण अजून आम्हाला घेतलं नाही. ओके, ह्याच्याबद्दल मला काही माहिती नाही, पण तुम्ही सांगताय तर म्हणजे तुम्हाला कोल्हापूर, मग कुठे आहात तुम्ही आता सध्या? निलेश दादा म्हणतात कोकण म्हणजे स्वर्गहून सुंदर. येस, आपलं कोकण म्हणजे स्वर्गहून सुंदर, सगळं काही भरलेलं आहे त्यात. सौरभ दादा म्हणतात मी आसामवरून. ओके, आसामवरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे. पण तुमचं गाव कुठलं दादा? पोस्टिंग आसामला असेल ना तुमची? आसामला कुठे? प्रॉपर आसाममध्ये आहे का? हा बो विजय, बहन मजा मासू के नहीं, मतलब मुझे नहीं पता चल रहा है कि आप क्या बोल रहे हो, लेकिन आपका स्वागत है. विहान भाई म्हणतात हेलो ताई. विहान भाई कसे आहात तुम्ही? विहान भाई कैसे हो आप? प्लीज डबल टॅप करो, सब डबल टॅप करो मंडळी, सर्वांनी डबल टॅप करा. 40 लाईक झाले आहेत, प्लीज डबल टॅप करा. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गणपती सण म्हटलं की फक्त कोकण, कोकण म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा स्वर्ग. येस दादा, खरंच खूप छान. कोकण, बापरे, जे दृश्य जेव्हा कोकणात असतं, बापरे, म्हणजे जेव्हा गणपतीमध्ये जे दृश्य असतं ना ते सांगू शकत नाही बाई काय असतं ते. आणि जेव्हा आपण हे गाणी वगैरे गणपती बाप्पाची जेव्हा गाणी ऐकतो आणि ट्रेन मधून जात असतो आपल्या गावाला, ते जे दृश्य आहे ना, अजूनही मला अंगावर काटा आला. बापरे. कसलं दृश्य का की जेव्हा आम्ही कोकणात जातो, कुशल दादा, जेव्हा आम्ही कोकणात जातो सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तेव्हा आम्ही गणपती जेव्हा कोकणात जातो तेव्हा खरंच खूप जे नेचर बाहेरचं सगळी हिरवळगार आणि थोडा थोडा पाऊस पडत असतो. बापरे, ते सांगते मी, काय दृश्य असतं, काय फोटो येतात आणि काय व्हिडिओज येतात. आहा. आणि काय छोटे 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 धबधबे जे कोकणातल्या
कोकण कन्येने म्हणजे ट्रेनने जाताना जे मिळतात ना, त्याच्याबद्दल बोलते. लय भारी असतात. कौशल दादा म्हणते कसला नाही पूजा दीदी बोली भाबोर विजय ने दी आपको बोला है कि कि- किया पी कैसे हो वो गुजराती में कमेंट है मैं समझ गई दी ओ मैं भाबोर भाबोर विजय मैं अच्छी हूँ आप कैसे हो मुझे बताना कुशल दादा म्हणतायत मी अलिबागचा आहे वाव अलिबागला पण खूप छान काय म्हणतात ते सौंदर्य आहे अलिबागचं हेमंत मोरे नमस्कार प्रीती वहिनी जय भीम जय शिवराय जय श्री कृष्ण राधे राधे हेमंत दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला कुठून आहात हेमंत दादा तुम्हालाही माझा खूप खूप नमस्कार कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा मला आणि जय भीम जय शिवराय जय कृष्ण राधे राधे हेमंत दादा म्हणते पुणेमधून ओके पुण्यामधून बोलता का पहिल्यांदाच माझ्या लाईव्हला आलात का दादा आणि तुम्ही कुठून आहात मी कोकणातून आहे दादा सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आणि पण मी आता माझं लाईव्ह चालू आहे जम्मू काश्मीरवरून मिस्टरांसोबत इकडे राहतो पण माझ्या चॅनलमध्ये कोकणातले टुरिस्ट कोकणातले कल्चरल व्हिडिओ तसेच इकडचे टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे नक्की एकदा पहा पूजा दीदी बोल रही है दीदी दी को लाइक करो प्लीज सब लोग यस प्लीज सब लाइक करो मंडळी लाईक करा चॅनलला हेमंत दादा म्हणते नाही आधी पण आलो आहे पण तुमचं लक्ष कमी होतं तुम्हाला दिसत नसेल आहे असेल असेल म्हणजे खूप दिवस झाले तर लक्षात नाही राहत ना खूप दिवसांनी आला असाल तर प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला हेमंत दादा म्हणते बरं झालं का जेवण काय बनवलं होतं आज लंच मध्ये अजून जेवलोच नाहीये जेवणामध्ये चवळीची आमटी बनवली आहे भात पापड आणि लोणचं कोण नाही कोणचं तुम्ही काय जेवलात हेमंत दादा पूजा दीदी आपने खाने में क्या खाया आज स्पेशल खाने में क्या था फूलों का तारों का सबका कहना है सारी उम्र हम संग रहना है हॅलो हॅलो हेमंत मध्ये एक मिरची पण खा त्यासोबत तळून नाही हेमंत दादा पहिली मी तिखट वगैरे खूप खात होती पण आता नाही जमत मला खायला पोटात आग आग होते तिखट नो एकदम हलकं फुलकं क्या करू हाय मैं बुड्ढी हो गई तिखट खायला जमत नाही बाबा आता मी अजून नाही जेवलो आता काम उरकत आहे जेवील एक अर्ध्या तासात ओके पूजा दीदी बोल रही है दी मैं आपको देखती हूँ तो घर वाले बोले तू इसमें क्या तू समझ नहीं है मैंने बोला मैं सब समझ रही हूँ वो सोच रहे होंगे आप गुजराती हो और ये मराठी में क्या लाइव देख रही है इसको क्या समझ में आता होगा लेकिन आप समझते हो आप स्मार्ट हो थैंक यू पूजा दीदी मेरे लिए आप ये भी लाइव देखते हो मराठी में भी थैंक यू सो मच प्लीज मंडळी डबल टॅप करा कोकणची साधी बोळी चॅनलला प्लीज डबल टॅप करा आणि जॉईन व्हा आपल्या चॅनलला ना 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 रवी नमस्कार रवी दादा नमस्कार स्वागत आहे तुमचं कुठून बोलताय दादा तुम्ही पूजा दीदी बोलती हाँ ऐसे ही बोल रहे थे बोलते तू वहाँ
ही चली जा, आ जाओ हमारे पास पूजा दीदी. हेमंत भाई बोलतायत काय आवडतं तुम्हाला जेवणात? फेव्हरेट डिश कोणती? चिकन. चिकन आणि फिश. मला फिश आणि चिकन खूप आवडतात. हम्म. रमेश भाई नमस्ते, स्वागत. लाईक डन. रमेश दादा स्वागत आहे तुमचं. रमेश दादा म्हणतात जय भीम नमो बुद्धाय, वडोदरा गुजरातवरून. रमेश दादा स्वागत आहे तुमचं. रमेश दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू रमेश दादा. पूजा दीदी बोली आपका वॉइस गॉर्जियस दीदी. थँक्यू पूजा दीदी, थँक्यू सो मच. हेमंत दादा म्हणते कोकणातून कुठून आहात तुम्ही एक्झॅक्टली? कुडाळमधून आहे मी दादा. हेमंत दादा सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुका. रवी दादा म्हणतात जय जोहार जय आदिवासी. जय जोहार जय आदिवासी. जय महाराष्ट्र. दादा कुठून बोलताय तुम्ही? जोहार हे काय आहे? गाव आहे का? मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून आहात नक्की सांगा. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. अच्छा हे म्हणत अच्छा माझी एक्स होती, तिचं गाव कुडाळ होतं. अरे बापरे, एक्स होती का? एक्स कमाल गोली. पूजा दीदी बोलती दी एक बात बोलूं, हमारे यहाँ कोई मच्छी वैसा कोई नहीं खाते. हाँ, आपके उधर गुजरात में नहीं खाते ना चिकन मच्छी वगैरह, लेकिन हमारे कोकण में महाराष्ट्र में तो ये बहुत ज़्यादा खाते हैं. मच्छी खाने से हमारे बाल IQ अच्छे से स्ट्रॉंग होता है. हेमंत दादा म्हणते काय फेमस आहे तुमच्या इथं? आमच्या इथं काजू, फणस, आंबे सगळा फेमस असा. तुमका माहिती नाही कोकणात काय फेमस असता? कोकणात आंबे, फणस, काजू आणि रतांबे, कोकम, आगळ फेमस. हे तुम्हाला अजून कुठे भेटणार नाही, हे फक्त कोकणात भेटणार. पूजा दीदी बोल रही है हाँ दी वो तो मैंने देखा है. यस, कोकण में बहुत अच्छा अच्छा खाने को मिलता है. अभि जम्मूला आता मी आहे इथं, मला काहीच असं खायला भेटत नाही. म्हणजे फक्त तेच कडधान्य खा आणि ग्रोसरीतून कडधान्य खा आणि पालेभाज्या. आता सध्या थंडी आहे म्हणून काहीतरी भेटतात. भूताचा कार्यक्रम भूताचा कार्यक्रम आमच्या टीव्हीवर लागायचा आपल्या ह्याला. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, मला भूतानी झपाटलं. नसवाडी छोटा उडेर. ओके, उधर से बोलताय का तुम्ही? तिथून बोलताय का?
अमोल दादा नमस्कार. काय चाललंय? मोठं माणसं कोकण, आम्ही साधी माणसं, मोठं माणसं नाही दादा. पूजा दीदी बोल रही है मैं तो वैसे नहीं आ रही, आऊंगी तो मुझे क्या खिलाओगे दीदी? मैं आपको खिलाऊंगी राजमा, छोले, चावल, मटर पनीर, शाही पनीर, वेज बिर्याणी, ये सब खिलाऊंगी. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. माझ्या हरणीला कारभारणीला भूताने झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भूताने झपाटलं. काय म्हणताय अमोल दादा, बरे आहात ना? लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. हे चांदनी फुलानी. ओ पूजा दीदी बोल रही है, ओ इतना तो मैं 10 दिन में नहीं खा रही हूँ. एक दिन में एक डिश खा लो पूजा दीदी, बट इतना ओके ओके. इतना ओके ओके. मंडळी प्लीज डबल टैप करा 19 ला. मेरा नाम क्या है? मेरा नाम गुजराती आती है? नहीं रवि भाई, मुझे गुजराती नहीं आती. ये पूजा दीदी है वो गुजरात से है तो उनको आती है. माझा मेसेज वाचा वरती आहे तो राहिला, बघते हा कुठला आहे तो. तुम्ही दुधानी तोंड धुता का? एवढा गोरा कसं व्हायचं सांगा मला पण. दुधानी नाही दादा, दूध इकडे खूप महाग आहे आणि पिशव्यांचं त्याने तोंड कसं धुणार. पण मी काहीच नाही लावत, फक्त मी चेहऱ्याला काहीच नाही लावायचं मंडळी. कशाला उगाच त्या देवाने दिलंय तसं राहायचं. मग आपण फक्त एक मॉइश्चरायझर ऑलोवेराचा आहे तो खूप छान असतो, तो लावायचा आंघोळ केल्यानंतर. नंतर दिवसभर त्या चेहऱ्याला बघायचं नाही. आरशात सुद्धा. पूजा दीदी म्हणतात दी मैं आपको गुजराती सिखा दूंगी. ओके पूजा दीदी मुझे गुजराती सिखाना. अमोल दादा हाय हाय नमस्कार. जयाताई म्हणतात हाय हाय जयाताई, स्वागत आहे तुमचं. कशा आहात तुम्ही? हेमंत दादा म्हणते काय नाही रे, काय नाही, जे गोरे असतात तेच हे बोलतात. अरे दादा खरंच मी काहीच नाही बोलावत. आता काय देवाने दिलंय तसं आहे. हो ना, देवाने तसं दिलंय तसं आहे. पण तुम्ही डबल टॅप नाही का करत आहात? गोरं व्हायचं असेल तर प्लीज डबल टॅप करा, मग बघा. ज्यांना ज्यांना गोरं व्हायचं आहे त्यांनी प्लीज बघा आणि डबल टॅप करा. बघा तुम्ही कसे गोरे होतात ते. पूजा दीदी हंस रही है. म्हणजे पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. आणि आणि काय ते गोरं व्हायचं असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा की राज क्या है, क्योंकि हमारे पास गोरा होने के लिए बहुत कुछ टिप्पणियाँ हैं तो मैं आपको दूंगी. पूजा दीदी बोल रही है मैं समझ गई इसलिए. गोरा होने के लिए वो भैया पूछ रहे हैं आप दूध से फेस वॉश करते हो क्या? गोरे हो इसलिए लाइक करें. मंडळी गोरे हो इसलिए लाइक करें, गोरे को लाइक कीजिए. मंडळी मंडळी कोकणातली मंडळी. मंडळी लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सांगा तुम्ही कुठून बोलताय ते. 38 माणसं बघतायत मला. बघताय फक्त, कमेंट पण करा की. मी कोकणातली आहे, तुम्हाला कोकणातला काजू आणि आगळ पाहिजे असेल तर पटकन कमेंट करा. फुकटमध्ये देणार हा, नाही तर देणार नाही बघा कमेंट नाही केला तर. बघू कोण नवीन माणसं कमेंट करतात. ती 38 माणसं बघतायत, कमेंट करा. 26 माणसं बघतायत, कमेंट करा. काय मंडळी
मी कोकणातली आहे. कोकणातल्या माणसांना तुम्ही सपोर्ट नाही करणार. कोकणात फक्त फिरायला येता तुम्ही, पण सपोर्ट नाही करत. रवि दत्त आदिवासी सॉन्ग सुनिए. हाँ, ओके सुनेंगे, लेकिन हमें समझना भी चाहिए ना। आप भी गाइए अपने चैनल पर, हम सुनेंगे आपके आपका चैनल है भाई। ला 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 ना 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 ना। समझ के वार है। प्लीज मंडळी डबल टॅप करो. प्लीज मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा आणि कमेंट करा लवकरात लवकर. तुम्ही कमेंट चॅनलला जॉईन झालात की तुम्हाला कमेंट करता येईल. प्लीज लवकरात लवकर कमेंट करा. हिंदी में आता है, ओके मैं देखूंगी सुनूंगी. ओके भाई रवि भाई. रा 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 ना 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 ना. परी गॅस बंद कर बाळा. चंदा चमके चमचम चकोरी चन्ना चोर, चीटी चाटी चोरी चकोरी चन्ना चोर. चंदा चमके चमचम चकोरी चन्ना चोर. दी दो बच्ची क्या कर रही है? एक पढ़ाई कर रही है, एक ऐसे ही खेल रही है. दिसतोला. संकेत जाधव म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार संकेत दादा, स्वागत आहे. पूजा दीदी बोल रही है परी और खुशी है ना नाम. हाँ पूजा दीदी आपको याद है. परी और खुशी है इनका नाम दोनों का. संकेत दादा स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? साहिल गायकवाड नमस्कार दादा. हाय साहिल दादा नमस्कार. कुठून बोलताय तुम्ही? अनुसया जेवण झालं दी? अनुसया नाही ग, जेवायचं आहे. संदीप कांबळे बंद ओळखलं का? ते त्या दिवशी तुम्ही खीर बनवत होती ती. येस संदीप कांबळे. हो संदीप दादा स्वागत आहे तुमचं. हाँ त्या दिवशी तुम्ही लाईव्हला आलेलात ना मी खीर बनवत असताना. पूजा दीदी मैंने आपको सब वीडियो देख ली दी. थँक यू पूजा दीदी. मंडळी सर्वांनी माझे व्हिडिओज पहा जाऊन. माझ्या चॅनलवर खूप छान छान व्हिडिओज आहेत. मंडळी डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. कुठून बोलताय हेही सांगा. अनुसया तुम क्या जॉब करत दीदी? तुम्ही काय जॉब करता दीदी? अनुसया मी जॉब नाही करत. मी हाऊसवाईफ आहे. मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे मी त्यांच्यासोबतच राहते जम्मूला. तर मी कोकणातली आहे प्रॉपर. आणि कोकणातले छान छान टुरिस्ट प्लेस, कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे म्हणजे सध्या जम्मूला असल्यामुळे इकडचे टुरिस्ट प्लेस देखील
माझ्या चॅनलला आहेत, तर नक्की जाऊन चॅनलला जॉईन हो. संतोष दादा म्हणतात मला नाही दिली खीर. या दादा, बनवते तुमच्यासाठी खीर, या या. पूजा दीदी बोलते ती आपको जम्मू में मज़ा आ रहा है या नहीं? बहुत मज़ा आ रहा है, मैं बहुत खुश हूँ जम्मू में। मैं मेरे हस्बैंड के साथ कहीं भी रहूँ खुश रहूँगी। मैं मेरे हस्बैंड के साथ रहती हूँ ना, तो मैं खुशी होती है। अकेले मैं गांव में रहती हूँ तो मुझे ऐसे सुना सुना सा लगता है, मतलब अच्छा नहीं लगता। लेकिन मेरे हस्बैंड के साथ मैं एक छोटे से झोपड़ी में रहूँगी तो भी मुझे अच्छा लगेगा। अनुसया, आता तू मराठीमध्ये बोलत होतीस. दोन आहेत मुलं अनुसया मला. सागे मोड ऑफिशियल, लव फ्रॉम उत्तराखंड। नमस्ते सागे भाई, कैसे हो? आपका स्वागत है मेरे चैनल पर। मैं हूँ महाराष्ट्र से। मेरी फ्रेंड है सुप्स पहाड़ी करके, वो उत्तराखंड से है, देवभूमि से। मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. गणेश दादा म्हणतात हाय, नमस्ते, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. कौन है एक मेरी फ्रेंड, वो भी उत्तराखंड से ही है, उसका भी चैनल है. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. और मुझे भी उत्तराखंड में घूमने जाना है, दर्शन करने के लिए केदार बाबा का, केदारनाथ जाना है मुझे, लेकिन देखते हैं कब मिलता है वो मौका. दीदी मैं अब जा रही हूँ. ओके पूजा दीदी, थैंक यू सो मच. आप मेरे 1 घंटा मेरा लाइव देख रहे हो, थैंक यू सो मच. आराम कर लो, बाय बाय, टेक केयर. और शाम को आ जाना लाइव पे. बाय, टेक केयर, यू टेक केयर, बाय, थँक यू. मॅडम कुठे आहे तुम्ही? मी आहे जमिनीवर, मी जमिनीवर आहे बाळा. ओके दीदी, बाय. पूजा दीदी. प्रतीक्षा, हॅलो हॅलो प्रतीक्षा, कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे तुमचं. हॅलो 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 हॅलो. मंडळी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कोकणातले छान छान व्हिडिओज पाहायला माझ्या चॅनलला जॉईन व्हा. पुणे विश्रांतवाडी. ओके, पुण्यावरून आहात का तुम्ही? खूप खूप स्वागत आहे प्रतीक्षा तुझं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका. आमची पाहुण्या पण आहेत पुण्याला, विठ्ठलवाडी या साईडला. प्रतीक्षाताई म्हणतात हो. प्रतीक्षाताई जेवलात का तुम्ही? गणेश दादा म्हणताय हो का, आम्ही जमिनीवर आहे. येस, आम्ही पण जमिनीवर आहोत, जम्मूतल्या जमिनीवर आहोत. आणि माझे मिस्टर आर्मीमध्ये असल्यामुळे आम्ही जम्मूमध्ये जमिनीवर आहोत, कोकणातल्या जमिनीवर नाही. ओके, मी नवीन आहे पुण्यात. ओके, तुम्ही नवीन आहात का? मी अजून पुणंच पाहिलं नाहीये. तुम्ही तर नवीनच आहात, गेला आहात पुणे. प्रतीक्षाताई मी तर म्हणजे अजून आजपर्यंत तुम्ही गेलीच नाहीये. दत्ता अहिर, नमस्कार ताई. दत्ता दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. बरे आहात ना दादा? प्रतीक्षाताई म्हणतायत मी जेवले ताई, तुम्ही जेवलात का? नाही ग ताई, मी सध्या मिस्टरांची वाट बघते. बाजीराव दादा म्हणतायत डन, थँक्यू सो मच मंडळी. बाजीराव दादा जेवलात का? प्रतीक्षाताई म्हणते या मग आमच्याकडे, छान पाहुणचार करेल तुमचा. हो प्रतीक्षाताई, नक्की नक्की येऊ पुण्याला, बघू कधी यायला भेटतंय. विनायक दादा म्हणतात पुण्यामध्ये पोस्टिंग घ्या.
दादा बघा हां, तुम्ही सर्वांनी एक म्हणतात ना, छान ब्लेसिंग द्या मला, की पुण्याला यांची पोस्टिंग येऊ दे. मला पुण्याला पण जायचं आहे. खूप घरापासून लांब आहोत. कुठला सण आहे, सणाला म्हणजे असं पुण्याला वगैरे असेल ना, पुणे, मुंबईला वगैरे किंवा जवळ असं तर बाबा चला, सकाळी बसा, संध्याकाळी पोहोचा असं जायला मिळतं. प्रतीक्षाताई म्हणते, ताई मला पण सपोर्ट करा. हो प्रतीक्षाताई तुझं चॅनल आहे का? काय नाव आहे तुझ्या चॅनलचं मला सांग. म्हणजे तू एक काम कर, माझ्या चॅनलला जा, म्हणजे व्हिडिओवर ना कुठल्याही कमेंट कर आणि मग मी तुला जॉईन होते आणि मी तुला सपोर्ट करते. ओके. गणेश दादा म्हणते, कैलास जाऊ नका, पहिला कुंकेश्वर मंदिरात या, नंतर कैलास मंदिर. ओके, नक्कीच नक्कीच नक्कीच. प्रतीक्षाताई म्हणते हो आहे. नाव काय तुझं चॅनलचं? अरे भाई डॉन भाई आ गए. प्रतीक्षा हो चालेल ताई, थँक्यू. ओके प्रतीक्षा, आणि नेहमी येत जा, म्हणजे मी सर्वांना सांगेल की तुझ्या चॅनलबद्दल वगैरे, आणि तुला जॉईन म्हणजे तुला पण लोक जॉईन होतील माझ्या चॅनलला आलीस तर लाईव्हला. आणि प्लीज सर्व व्हिडिओ पहा आणि लाईक्स वगैरे कर शॉर्ट्सला वगैरे, आणि व्हिडिओज पहा म्हणजे तुलाही हेल्प होईल, म्हणजे व्हिडिओ वगैरे कसे करतात ह्याच्याबद्दल. डॉन म्हणतोय, अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ डॉन डॉन डॉन. प्श्क्याव. हाय डॉन बाई, नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा डॉन बाई. विनायक दादा म्हणते, पुणे या मुंबईला आहे पोस्टिंग, गोवामध्ये पण. हो दादा, पण भेटायला पाहिजे ना, देत नाही ना लवकर. प्रतीक्षा V7P. ओके, मला कमेंट कर प्रतीक्षा म्हणते, आणि तुमच्या व्हिडिओला कमेंट करते मी. ओके, नक्की कर. डॉन म्हणते, अभी हम चलते हैं खाना खाने को. ओके, खाने में क्या बना है भाई? गणेश, नवीन वर्ष चालू झालं आहे आणि केव्हा येता तेव्हा बघूया. येणार दादा, टाइम भेटायला पाहिजे ना. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. डॉन दादा म्हणते हैं, पेट में चूहा मारा मारी कर रहे हैं. हाँ मेरे भी, मुझे भी ज्यादा भूख लगी है. लवकरात लवकर जॉईन व्हा आपल्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला, आणि कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. गणेश, जेवणार कधी तुम्ही? 3 वाजायला आले. हो दादा, जेवायचं आहे, पण बघू आता मिस्टर आले की. डॉन म्हणतोय, खाना तो घर पर जाने के बाद पता चलेगा खाने में क्या है. ओके डॉन भाई, जल्दी जाओ, दौड़ के जाओ, भागो. बाय बाय डॉन भाई. चॅनलला डबल टॅप तरी करून जावा. प्रतीक्षा ताई, केलं मी कमेंट, आणि हो व्हिडिओ छान आहे तुमचे. ओके, थँक्यू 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 प्रतीक्षा. मी करते तुला जॉईन. तुझ्या चॅनलचा कंटेंट काय आहे, काय टाकतेस तू चॅनलला? तर मंडळी, थँक्यू सो मच तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. बाजीराव दादा म्हणतात नमस्कार ताई. गणेश दादा म्हणतात नमस्कार बाजीराव दादा. मॅडम, महाशिवरात्री तरी या 3 दिवस यात्रा असते. अहो गणेश दादा, मी सांगून सांगून थकली की मी गावी असते तर आली असती, इकडे आहे जम्मूला, कशी येणार. चला बाय बाय, टेक केअर मंडळी, काळजी घ्या.